नमस्कार नाशिककर. आज आपण एक मेजर ॲक्सिडेंट टाटा टियागोचा व्हिडिओ पाहणार आहोत. ह्या कारचा व्हिडिओ आपण ऑलरेडी पार्ट 1चा व्हिडिओ पाहिलेला आहे, पार्ट 1चा व्हिडिओ बनवलेला आहे. हा आपण पार्ट 2चा व्हिडिओ तयार केलेला आहे. मेजर ॲक्सिडेंट कारचं काम कशा पद्धतीने केलं जातं हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. ॲक्सिडेंट कार आहे, कटिंग वेल्डिंग कशा पद्धतीने केली जाते, क्वार्टर पॅनल कशा पद्धतीने टाकला जातो, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आपल्याही कारचा इन्शुरन्स क्लेम करायचा असेल तर तुम्ही आमच्या वर्कशॉपला व्हिजिट करू शकता. थँक्यू.